श्री गणेशाय नमः. ऐकून सिद्धाचे वचन, नामधारक करी नमन, विनविती कर जोडून, भक्ती भावे करून या. श्रीपाद कुरवर पुरी असता, पुढे वर्तिली कैसी कथा, विस्तारुनी सांगा आता, कर्पूर मूर्ती दातारा. सिद्ध म्हणे नामधारका, पुढे कथा अपूर्व देखा, तया ग्रामी रजक एका, सेवक झाला श्री गुरुचा. भक्त वत्सल श्री गुरु राव, जाणून शिष्याचा भाव, विस्तार करून भक्तिस्तव, निरोपित गुरुचरित्र. नेते श्रीपाद गंगेसी येती, विधीपूर्वक स्नान करीती, लोकव्यवहार संपादिती, त्रिमूर्ती आपण. ज्याचे दर्शन गंगा स्नान, त्यासी कैसे आचरण, लोकानुग्रहा कारण, स्थान करिता परियेसा. वर्तता ऐसे एके दिवशी, श्रीपाद येते येती स्थानासी, गंगा वातासे दशदिशी, मध्य असते आपण. त्या गंगा तटकात रजकासे वस्त्रे धूत, नित्य येऊन असे निमित्त, श्रीपाद गुरुमूर्तीसी. नित्य त्रिकाळ येऊन दंड प्रमाण करुनी, नमन करी अति विनयनी, मनवाक्य कर्म. वर्तता असे एके दिवशी, आला रजक नमस्कारासी, श्रीपाद म्हणे तयासी, एक एक चेते परेसा. श्रीपाद म्हणती रजकासी, का नित्य कष्ट तोसी, तुष्टलो मी तुझ्या भक्तीसी, सुखे राज्य करी आता. ऐकता गुरुचे वचन, गाठी बांधी पल्लवी शकून, विनवतसे कर जोडून, सत्य संकल्प गुरुमूर्ती. रजक सांडी संसार चित्ता, सेवक झाला एक चित्ता, दुरुनी करी दंडवता, मठा गेलिया येण्याची परी. ऐसे भोत दिवसावरी, रजक तो सेवा करी, अंगण झाडी प्रोक्षवारी, नित्य नेमेने विधी. असता एके दिवशी देखा, वसंत ऋतू वैशखा, क्रीडा करी नदी तटका, आला राजा मच्छ एक, स्त्रिया सहित राजा आपण. अल्ककृत आभरण, क्रीडा करीत स्त्रिया आपण. गंगेमधून येतेसे सर्वदर येत दोन्ही थंडी, अमित असती हस्ती घोडी, मिरवती रत्न कोडी, अलंकृत सेवक जन. ऐसी गंगेच्या प्रवाहात राजा आला खेळत, अनेक वाद्यनाद गर्जत, कृष्णाविन थोडी ऐसी. रजक होता नमस्कार रीता, शब्द झाला तो दुचिता, असे गंगेत अवलोकिता, समारंभ राजयाचा. विस्मय करी बहुत मानसी, जन्मोनी असंसारेशी, जरन देखिले सौख्यासी, पशु समान देह आपला. धान्य राजयाचे जेणे, ऐसे सौख्य भोगणे, स्त्रिया वस्त्र अनेक भूषणे, कैसा भक्त ना ईश्वराचा. कैसे याचे आवर्चन फरले, कणव्या देवा रिधले, कैसे श्री गुरु असे ती भेटले, मग पावला ऐसी दशा. ऐसे म्हणे चिंतित, करीत असे दंडवत, श्रीपाद राय कृपावंत, वळखिली वासना तयाची. भक्त वत्सल श्री गुरुमूर्ती, जाणून अंतर त्याची स्थिती, बोलावून पुसती, काय चित्तीसी मनात. रजक म्हणे स्वामीसी, देखिले दृष्टी रायाशी, संतोष झाला मनसी, केवळ दास श्री गुरुचा. पूर्वी आराधुनी देवासी, पावला आता या पदासी, म्हणून चिंतलो मनासी, कृपा सिद्धू दातारा. ऐसे अविद्या संबंधेसी, नाना वासना इंद्रियासी, चाड नाही या भोगासी, चरणी तुझे मजला सौख्य. श्रीपाद म्हणे रजकासी, जन्मदारभ्य कष्टलासी, वांछा असे भोगयासी, राज्य भोग तमोव्रती. नववी इंद्रिये सकळ, नांतरी मोक्ष नव्हे निर्मळ, बाधा करीत पुढे केवळ, जन्मांतरी परियेसी. तृष्ट ववया इंद्रासी, त्वा जावे मच्छे वंशासी, आवडी झाली तुझे मनसी, राज्य भोगी त्या त्वरित. ऐकून स्वामीचे वचन, विनवी रजक कर जोडून, कृपा सागुरु तुझ गुरु राजपूर्ण, उपेक्षू नको म्हणतासे. अंतरतील तुझे चरण, द्यावे माते पुनर्दर्शन, तुझ्या अनुग्रह असे कारण, ज्ञान द्यावे दातारा. श्री गुरु म्हणती तयासी, वैदुरा नगरी जन्म घेसी, भेटी येऊ अंतकाळासी, कारण असे येणे आम्हा. भेटी होताचे आम्हासी, ज्ञान होईल तुझे मानसी, न करी चिंता भरवसी, आम्हा येणे घडेल अनेक कार्य करणासी, अवतार घेऊ परियेसी, वेश धरुनी संन्याशी, नाम नरसी सरस्वती. ऐसे तया संभाधुनी, निरोप देती तया म्हणून, रजक लागला त्या चरणी, नमस्कारीने ते वेळी. देखून या श्री गुरु कृपामूर्ती, रजकासी जवळी पाचारेती, इह भोगसी की पुढती, राज्य भोग सांग मज. जनक विनती श्रीपादासी, आलो आता
वयसी भोग भोगीन बाळाभ्यासी यौवन गोड राज्यभोग. ऐकून रजकाचे वचन निरोप देते श्रीगुरु आपण त्वरित जाय रे म्हणून जन्मांतरी भोग म्हणती. निरोप देता त्यावेळी त्याची प्राण तत्काळी जन्मता झाला मच्छकुळी वेदुरा नगरी व्याख्यात. ऐसी रजकास कथा पुढे सांगे विस्तारता सिद्ध म्हणे नामधारका आता चरित्र पुढती अवधारी. ऐसी झाल्या अवसरी श्रीपाद राय कुरुवरपुरी आस्था महिमा परंपारी प्रख्यात असे परियसा. महिमा सकळ सांगता विस्तार होईल बहुकथा पुढील अवतारासे ख्याता. सांगे एक नामधारक महत्व वर्णव्या श्री गुरुचे शक्ती कैसी या वाचे. नवल हे अमृत दृष्टीचे स्थान महिमा असे श्री गुरु राहती जे स्थानी. अपार महिमा त्या भवनी विचित्र ज्याच्या करणे दृष्टांते तुझ सांगे. स्थान महिमा प्रकार सांगे एक एकाग्र प्रख्यात असे कुरुवरपुर मन कामना पूर्ती येथे. ऐसे कित्येक दिवसापरी श्रीपाद येथे कुरुवरपुरी कारण असे पुढे अवतारे म्हणून अदृश्य होते येथे. अश्विन वद्य द्वादशी नक्षत्र मुग्र राजपरियसी श्रीगुरु बसले निजानंदेसी. अदृश्य झाले गंगेत अलौकिक दिसते अदृश्य जाण. कुरुवरपुर असती आपण श्रीपाद निर्धार जाण. त्रयमूर्तीचा अवतार अदृश्य होऊन त्या स्थानी श्रीपाद राहिले निर्गुणी. दृष्टांत सांगे विस्तारुने म्हणे सरस्वती गंगाधरू. जे जे जन असती भक्त केवळ त्यासी दिसती श्रीगुरु निर्मळ. कुरुवरपुर क्षेत्र अपूर स्थळ असे प्रख्यात भूमंडळी. सिद्ध सांगे नामधारकासी येथे कथा विस्तारीसी. सांगत असे सकळे कासी गंगाधराचा आत्मज. येथे श्रीगुरुचरित्र परमकथा कल्पतरो. श्री नरसिंह सरस्वती व्याख्यान सिद्धी नामधारक संवाद रजक वरप्रदान नाम 9वाध्याय. श्री गुरुदेव दत्त स्वर्णमस्तु.